हॅलो फ्रेंड्स, तर तोंडलीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्या. नंतर पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा लसूण, पाव चमचा जिरे, लाल तिखट चवीनुसार, हळद पाव चमचा, गरम मसाला, नंतर उभी चिरलेली तोंडली टाकून घ्या. त्याला मिक्स करून घ्या. तर तोंडलीची भाजी ही भरपूर जणांना आवडत नाही. तोंडलीची भाजी कट करताना आडवी न कट करता उभी कट करायची, त्याच्यामुळे ती भाजी पटकन शिजते. तर तोंडलीच्या भाजीमध्ये तर मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर एकदा पुन्हा परतून घ्या. त्याच्यावरती एक झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढून घ्या. पाणी टाकायची काहीही गरज नाही. 5 मिनिटाच्या वाफेवरती ही तोंडली खूप छान मऊ शिजते. तर तोंडली आडवी चिरली तर ती पटकन शिजत नाही, कडक तशीच राहते. तर उभी चिरल्यानंतर तोंडली ही पटकन शिजली जाते. तर आपली भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा.